दसरा मेळावा नामदेव शास्त्री पंकजा मुंडे यांच्या मधील वादाने भगवानगड राज्यभर गाजले. आता पुन्हा एकदा भगवानगडाच्या निधीवरून महंत आणि मुंडे यांच्यामध्ये जुगलबंदी रंगणार आहे. भगवानगडावरील निधी हा मुख्यमंत्र्यांनी 2014 मध्ये जाहीर केला होता, तरी त्याचे श्रेय मुंडे यांनी घेऊ नये असा सल्ला महंत नामदेव शास्त्री यांनी दिलाय. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे व गडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्यातील वादाने भगवानगड राज्यभर गाजले. आता विकास निधीच्या श्रेयावरून पुन्हा संघर्ष उफळलाय. गडाच्या विकासासाठी 3 कोटी रुपयांच्या निविदा काढल्याची माहिती मुंडे यांनी माध्यमांना दिली. तो निधी मुख्यमंत्र्यांनी 2014 जाहीर केला होता, त्याचे श्रेय मुंडे यांनी घेऊ नये असा सल्ला महंत नामदेव शास्त्री यांनी दिलाय. त्यामुळे पुन्हा एकदा मुंडे महंत यांच्यात जुगलबंदी रंगणार आहे. भगवानगडासाठी सरकारकडून 3 कोटी 1 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलाय. या निधीतून भगवानगडावरील अतिथी विश्रामगृहाचे काम करण्यात येणार आहे अशी माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी बुधवारी एका वृत्तवाहिनीला दिली. गडावरील अतिथीगृहाचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित होता. मंजूर निधीचा निविदाही काढण्यात आला असून लवकरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे असे पंकजा मुंडे यांनी जाहीर केले. त्यामुळे महंत नामदेव शास्त्री यांनी मुंडे यांच्यावर तोपच डागली आहे. दसरा मेळाव्यापासून भगवानगड चांगलाच चर्चेत होता. गडाचे महंत नामदेव शास्त्री सानप आणि पंकजा मुंडे यांच्यातील वादामुळे मुंडे यांनी गडाच्या पायथ्याशी सभा घेतली. त्यावेळी गडाच्या विकासासाठी नेहमी काम करू असे आश्वासन मुंडे यांनी दिले होते. त्यानंतर आता निधीवरून चांगला संघर्ष निर्माण झालाय. गडाच्या निधीबाबत पंकजा मुंडे या केवळ श्रेय लाटण्याचे काम करीत असल्याचा आरोप महंत नामदेव शास्त्री यांनी केलाय. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पाथर्डी.